दिवचल नायकनगर वाठारांतल्या लोकां खातीर खास करून भुरग्यां खातीर चिल्ड्रन्स पार्क बांदिल्ले खरे, पूण सध्या ह्या पार्काची सामकी अवतिकाय जाल्ल्यान ह्या पार्कांत लोकांचें येवप सामकें कमी जाला। पार्कांत भुरग्यांच्यो खेळपाच्यो वस्तू हुमकळटा, सामके मोडके अवस्थेत आसा। पुराय पार्कांत बेंडपड वाडल्या, तशेंच वॉकिंग ट्रॅक लेगीत असुरक्षीत आशिल्ल्यान पालिकेन हाजेर बेगोबेग लक्ष मारून प्रस्न तडीक लावपाचो उलो लोकांनी मारला। त्या गार्डनाबद्दल म्युनिसिपालिटीने बरो उपक्रम केलो, पण सध्या त्याचे मेंटेनन्स म्हणटकच जाणटे केन्ना भोंवपाक बी येता, पासय मारता, तांकां खूब त्रास जाता। पासय मारता पावसात तर येवपाचेच ना हे सायडीन। दिवाळी जाली काय सादारणशें हे करता, तर भुरगे जे खेळटा त्या उपकरणांची व्यवस्थित हे केल्ली ना। कलर गेलो ते सोडा, पण काही ठिकाणी ते तुटलेले आसा, फळयो बिळयो ते भुरगे बी पडू शकता। तर तेज्या लक्ष दिवचें आनी बरें हेजे मेंटेनन्स जावचें गार्डनाचें, आनी लोकांक हेजो बरो उपयोग घेवपाक मेळचो। आधी 5 वर्सां पयलीं गार्डनान गर्दी आसताली न्हू? गर्दी आसतली, आतां बरीचशी कमी जाल्ली आसा गर्दी। ह्या भिंतीकडून त्या आमच्या कंपाऊंडमध्ये आत ती झाडं वाढलेले बांबू सारखे येतात, त्याच्यावरून काय काय प्राणी आत येतात। दुसरी गोष्ट आधी स्वच्छ होता अगदी चांगल्यापैकी वॉकिंगला वगैरे, ते आता सगळं बंद झालं, सगळं घाण झाली सगळं। लहान मुलं वगैरे येतात खेळायला? मुलं वगैरे यायची बंद झाली, तर खेळायला होतं चांगल्यापैकी, आम्ही पण खेळत होतो सिनियर। ते सगळं बंद झालं कारण इथं सगळं असं घाणेघाण होऊन झालेलं आहे। कोणी लक्षच दिलं? कोणी लक्ष दिलेलं नाही आणि सांगून सुद्धा काय उपयोग झालेला नाही। तुमची आज मागणी काय आहे? आमची ही वाढून आत कंपाऊंडच्या आत येणारी झाडं तरी कट केली पाहिजेत, हे बाकीचं साफ केलं पाहिजे, दिसायला बरं दिसायला पाहिजे, असं करायला पाहिजे। मुलांना खेळायला घ्यायला पाहिजे, वॉकिंग करायला अजिबात हे नाही, पाय घसरतात वॉकिंग करताना, एवढीच अपेक्षा आहे। म्हणजे किती वर्ष आली अशी अवस्था आहे? आता गेल्या 2 वर्षात। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान रिपोर्टर तुकाराम सावंत।